Arey, I'm pretty sure right say we'll reach faster. I was here 2 days ago. It's faster from the left. No, yeah, it's the right. You can't always be right, Natina. Turn right. The all-new Slavia. Skoda. Simply clever. राज्यातील शिंदे फडणवीस सरकारमधील मंत्रिमंडळात महिलांना मंत्रिपद नसून मंत्रिमंडळ विस्तार देखील रखडला। याबद्दल बोलत असताना महिलांना मंत्रिमंडळात स्थान दिलं पाहिजे, महिला ही संधीचं सोनं करते, मग ती कोणतीही महिला असू देत, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारेपरब यांनी टोला लगावला। आता ते त्यांची म्हणजे मंत्री कोणाला करायचंय किंवा विस्तार कधी करायचे हे सरकारचं ते असेल। आता विचार कधी करतील आता त्यांच्यावर, आता आम्ही काय सांगणार। महिलांना संधी दिली पाहिजे, महिला ही संधीचं सोनं करते, मग ती कुठलीही महिला असू दे, साधी शेतकरी महिला पण आपलं घर सांभाळून कुटुंब सांभाळत असते, शेती सांभाळत असते, आपल्या मुलांना सांभाळत असते। त्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलेला जर संधी मिळाली तर तिचं ती सोनं करते आणि मला वाटतं मंत्रिमंडळातही महिलांना संधी मिळाली तर निश्चित ती त्या भागाचं आणि त्या राज्याचं सोनं करेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।